आज मी लहान मुलांसाठी नाश्त्याचा स्नॅक्सचा पदार्थ दाखवणार आहे। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे पापड, मीठ, तिखट, त्याचप्रमाणे कांदा पावडर, टोमॅटो पावडर आणि त्याचप्रमाणे चाट मसाला टाकलेला आहे आणि तळण्यासाठी तेल। हे जी तिखट, मीठ, चाट मसाला, कांदा पावडर, टोमॅटो पावडर जे केलेले आहे ते आपण एकत्र करून घेऊयात। त्याचप्रमाणे हे जे पापड आहेत त्याचे आपण स्ट्रिप्स करून घ्यायचे, उभे स्ट्रिप्स करून घ्यायचे आणि मी तेल हे आता तापायला ठेवणार आहे। सर्वप्रथम आपण ह्याचे स्ट्रिप्स करून घेऊयात। तर हे टोमॅटो पावडर वगैरे जे आहे ते आपण सर्व एकत्र करून घेऊयात आणि मी अशा प्रकारे स्ट्रिप्स केलेले आहेत। तर हे स्ट्रिप्स जे आहेत आपण आता ते तळून काढूयात। यामध्ये अशा स्ट्रिप्स टाकून तळून घेऊयात। अशा सर्व स्ट्रिप्स तळून घेऊयात। हे स्ट्रिप्स ह्या तळून झालेले आहेत। त्यावर तो आपण जो मसाला आहे केलेला तो मिक्स मसाला केलेला आहे आणि आपण त्यावर ते आपण टाकूयात, बुरबुरून घेऊयात। मुलांसाठी थोडासा वेगळा, सर्वापेक्षा वेगळा स्नॅक्सचा पदार्थ। तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा। धन्यवाद।